Chief Electoral Officer, Goa, and District Collector, Goa. I, Narayan Gad, Nodal Officer for Persons with Disabilities, welcome you to this training cum awareness program. The Election Commission of India has introduced a concept called accessible elections, which means no elector, no voter should be left out. In our endeavor to reach to each and every voter and candidate, we have organized this training. Today we have with us Madam R. Menaka, the Collector North and the Returning Officer for 01 Parliamentary Constituency. We have with us on this Mr. Pugde, who is a Nodal Officer and Senior Scale Officer of Government of Goa. Then Mr. Taha Aziz, who is the Nodal Officer for Persons with Disabilities for the state. We have Coordinator of this school, Mrs. Fernandez, and the Master Trainer, who will be actually giving you the training, Mr. Dr. Shantanu Gavas. Thank you so much, and today indeed is a very important and special occasion for all of us at the 01 North Goa Parliamentary Constituency. Before we start, how many of your epic cards you have, voter ID cards? Some of you have voter ID cards? Wow. So you will all be participating in the election process. You will all be voting on 23rd of April 2019. You all be voting on 23rd. Okay? So you will all come to the polling booth and cast your votes to elect your representative. So to that extent, we have arranged for an awareness and training camp today. I request all the coordinators and parents who have assembled here to kindly assist the voters to understand the process of voting. We will be doing a demo also here, so that you get to know what actually will happen on 23rd of April. So I request you all to make use of this opportunity to understand and to ensure that no voter will be left behind. Honorable Election Commission of India has made all efforts to ensure that every segment of the population takes part in the voting process. To that extent, we have assembled here to give you a hands-on training. I request you all to make use of this opportunity. Thank you. For training, we will also tell you what are the facilities, special facilities which are available for persons with disabilities. Some preferences are given to persons with disabilities. Now, we will start the process. आणि बीएलओ येतलो, बूथ लेवल ऑफिसर घरान येतलो आणि आमकां स्लिपी दितलो, फोटो वोटर स्लिपी दितलो. कितें दितलो? फोटो वोटर स्लिपी दितलो. तातूंत आमचो फोटांग स्टार्ट जाता इलेक्शन, ते सांजचे 6 पर्यंत चलता. हांव रिपीट करता, डोंट फॉरगेट टू कॅरी टू थिंग्स. दोन गोश्टी व्हरपाक विसरनाका. एक, वन इज द फोटो वोटर स्लिप. हांव रिपीट करता, म्हटल्यार तुमचे एपिक कार्ड, द इलेक्शन कार्ड. आता ऑरेंज पे म्हाका मेळना त्या दिसा, जाल्यार तुमचे आधार कार्ड बी तुमी व्हरूंक शकता. इलेक्शन कार्ड, आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, बँक पासबूक जेचेर आमचो फोटो आसा असोय तुमी व्हरूंक शकता. त्या शिवाय आनीकूय अकरा डॉक्युमेंट आसा, तातूंत एक इम्पॉर्टंट म्हटल्यार बँक कार्ड, आधार कार्ड, बँक पासबूक आनी पॅन कार्ड. आतां ह्यो इतल्यो गोश्टी पैकी एकच खंयच्या तरी वेल्यार पुरो जाता,
म्हणून या दोन व्हरपाक जाय ते आमी फोटो वोटर स्लीप ना लेवल ऑफिसर भायर वचलेलो आसतलो एका एक शामिया एका बायलेले आसता थंय भायर आनी थंय तो पंडा अशें बरयल्लें आसता तेका थंय बसलेलो आसता भितर तुमी जेन्ना पोलीस स्टेशनाक भितर येतले अशें आमकां आसलें भितर तुमी येयले की तुमकां पयलो मनीस मेळटलो तो फस्ट पोलींग ऑफिसर आतां कितें सर फस्ट पोलींग ऑफिसर आतां कितें फस्ट पोलींग ऑफिसर हो सेकेंड मनीस तेगे कडेन तुमकां थोडें काम आसता तुमकां दुसरो मनीस सगळें दुसरें काम आसता तें ही मॅडम तुमी बसल्या ती सेकंड पोलींग ऑफिसर आतां तें मॅडम सेकंड पोलींग ऑफिसर त्या नंतर तेजे कडेन काम जातलें तेजे कडेन तुमी थंय सायन मारतले आनी तो तुमच्या बोटाक इंक लायतलो तो तुमच्या बोटाक इंक दाव्या हाताच्या ह्या फिंगराक तुमकां तो इंक लायतलो तें जातकीर आफ्टर दॅट यू वील प्रोसीड टू थर्ड पोलींग ऑफिसर हू इज हियर ही इज यू आर गोईंग टू हँड ओवर द स्लीप विच इज गिवन बाय द सेकंड पोलींग ऑफिसर टू हिम देन यू वील बी प्रोसिडिंग टू द वोटिंग कंपार्टमेंट विच इज देअर यू वील कास्ट युअर वोट तुम्ही तुमचे वोट थंय कास्ट करतले आणि मागीर तुम्ही थंयसरल्यान तुमचे वोटींग जाले अशें समजता आमी हांव परत वेगळ्यान हाडपाक पोलींग स्टेशना पर्यंत आनी पोलींग स्टेशनांतल्यान परत घरा व्हरपाक आय रिपीट टू टेक यू फ्रॉम युअर हावस टू द पोलींग स्टेशन अँड ब्रिंगींग यू बॅक टू युअर हावस अ ट्रान्सपोर्टेशन अ फ्री ट्रान्सपोर्टेशन वील ऑल्सो बी प्रोवायडेड बाय द ऑफीस ऑफ सीईओ गोवा देन आमकां प्रायोरिटी खंयची आसतली फर्स्ट आसतली आमकां दारा पर्यंत डायरेक्टली वचपाक मेळटले फायन आमी वयता घरांतल्यान भायर सरतना आमी कितें करून भायर सरल्यात येतो कोण तरी सांगता म्हाका कितें करून भायर सरल्यात घरांतल्यान वयता फोटो वोटर स्लीप व्हेरी गूड येस फोटो वोटर स्लीप आनी कितें मॅडम आधार कार्ड आनी व्हेरी गूड एटी कार्ड सुद्दां आसता एटी कार्ड व्हेरी नायस पेरंट आसत ऑर एज फ्रेंड तुमच्या वांगडा पेरंट आसा इफ अ पेरंट इज अकंपनींग यू अंडर रूल 49A he also can go along with you and he also gets a priority. Let me repeat this once again. The parent who is accompanying you may not be voting outside when he will be at the 51st line or something like that. No, he will also accompany you and he will also get the priority along with you. You need not to vote with the line to gelo amcha PO 1 kade gela पीओ वनाक तो आपले आयडेंटिटी कार्ड दाखयतलो आनी पीओ वन ताका तुजें नांव विचारतलो सर ताका नांव विचार पयलीं नांव विचारलां ताणें ताका सांगलें नितीन पाटील ताणें नितीन पाटीलान ताजे दोनूय डॉक्युमेंट्स जे आशिल्ले ते त्या सरा कडेन दिले खंयच्या फस्ट पोलींग ऑफिसरा कडेन दिले दोनूय डॉक्युमेंट्स त्या फस्ट पोलींग ऑफिसरा कडेन दिले ताणें ताका आयडेंटिफाय केलो आनी ताणें कितें म्हटलें मोठ्यान नितीन पाटील 429 एक नंबर घेता तो त्या सिरियल नंबर त्या पर्टिक्युलर वोटराचो जो कितें आसतलो दॅट नंबर ही इज गोईंग टू स्पीक आउट वान्स थंय सरल्यान तो तुमकां डायरेक्ट करतलो की तुमी फुडें चलात हाजे कडेन चलात सेकंड पोलींग ऑफिसराक चलात आतां सेकंड पोलींग ऑफिसराक तुमी कितें करता ते सांगता आतां सेकंड पोलींग ऑफिसराक तुमी तुमचो तो डॉक्युमेंट ताजे कडल्यान सर ताजे कडल्यान घेवपाक शकता तुमच्या कडल्यान घेवपाक शकता आनी तो सेकंड डॉक्युमेंट घेतकच तुमच्या बोटाक ह्या बोटाक इंडेक्स फिंगराक लेफ्ट हँड इंडेक्स फिंगराक इंक लायलें जाता इंक लाय व्हेरी गूड इंक लायलें जाता आतां ताणें इंक लायलें तांकां लेफ्ट हँड फोर फिंगराक ताज्या रायट इंक लायली मुखार कितें जातलें तें सांगता तो तुजो डॉक्युमेंट आसतलो तो थंय घेतली ती मॅडम ती आनी त्या ताजे कडेन एक रजिस्टर आसता रजिस्टर वोटर्स म्हणटा आसता तातूंत ती कितें तरी बरें शी इज गोइंग टू रायट समथींग ऑन दॅट 17A and she will ask you tumka ti vichartali khay sign marat mun sign marat or as some impression marat mun tya bu ek sign marat mun ve tu dev ka direct sign martale ata some impression martale jale it is quite possible that you might have put your thumb also now once she does this she is going to issue one slip to you this is called as voter slip ata tum pulay madam ni taka ek ghe dile fine त्यानंतर आमचो जो वोटर आसा वील गो टू ताका सांगतली तूं मुखार चल म्हणून ती तिसरी कडेन पावतलो सर मुखारे आतां वोट पोलींग ऑफिसर 3 जो आसा थंय ती जातले ते पळयात आतां वोटर जो आसा तेणी ती स्लीप काडून ताका दिवची पडटली ती तो स्लीप तुमचे कडल्यान घेतलो आनी तुमकां वोटींग कंपार्टमेंटान गायड करतलो वचपाक सर वचपाक
voting ಇದರಿಗೆ ಅಷ್ಟೆ ಸಂತ ಪೊಯಿಲಿ ಗೋಷ್ಟ ಪೊಯಿಲಿ ಗೋಷ್ಟ ವೋಟಿಂಗ್ ಕಂಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಜೆ ಇದೆ ಆಸಾ ತೆ ಹೇ ಆಯ್ ತುಂಬಾ ಲಾಂಗ್ ದಿಸ್ತಾ ಅಶಿ ವಾಯ ತುಂಬಾ ತೆ ಲಾಂಗ್ ದಿಸ್ತಿ ನಾ ಇ ಸಗಲಿ ಭಿತರ ಸಾತಿ ಕನ್ಸಿಡ್ ಅಸ್ತಲಿ ಸಾತಿ ಬರೆ ವಿಷಯ ದೋರೆಲೆ ಅಸ್ತಲಿ ಹೆ ಬ್ಯಾಲೆಟಿಂಗ್ ಯೂನಿಟ್ ಭಿತರ ಅಸ್ತಲೆ ಅನಿ ಹ್ಯಾಕರ್ಸ್ ಬರೋಬರ್ ಅನಿ ಎಕ್ ಪ್ರಿಂಟರ್ ಅಸ್ತಲ ಸೋ ವೋ ಪ್ರಿಂಟರ್ ಅಸ್ತಲ ಭಿತರ ಅಸ್ತಲ ಆತಾ ಸೈಡ್ ದ ವೋಟಿಂಗ್ ಕಂಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಮ್ಕಾ ಕಿನೆ ದಿಸ್ತಲೆ ದೆ ಸಂತಾ ಆಮ್ಕಾ ಹಂಗಾ ಹಿ ಜಿ ಲೈಟ್ ಅಸಾ ತಿ ಆಮ್ಕಾ ಗ್ರೀನ್ ದಿಸ್ತಲಿ ವಿ ಆರ್ ಗೋಯಿಂಗ್ ಟು ಸೀ ದಿಸ್ ಲೈಟ್ ग्रीन दिस एलईडी ग्लोइंग असा हे सगळे मास्क असा हांगा तांबल्यार काय जावचे ना हांगा तांबल्यार वोट वचचे ना सो यू विल सिलेक्ट द कॅन्डिडेट ऑफ युअर जे कॅन्डिडेट लिस्ट आसतले सिरियल नंबर आसतले तांचेर तुमचे जे चॉईस आसा कॅन्डिडेट तुम्ही हांगा सिलेक्ट करतले आनी तो रिस्पेक्टीव बटन तुम्ही दामतले आता हे तुम्ही वन्स यू प्रेस द कन्सर्न बटन वॉट विल हॅपन इन साइड या प्रिंटरात किती जातले ते सांगता प्रिंटरात थोड्या वेळान एक प्रिंट जावन स्लीप भायर सरतली जी भितर आसता जी आमकां ह्या विट दॅट स्लीप कंटेन्स दॅट स्लीप कंटेन्स थ्री इम्पॉर्टंट थिंग्स आमी ज्या कॅन्डिडेट आमी ज्या कॅन्डिडेटाक आमी ज्या कॅन्डिडेटाचो बटन प्रेस केला ताजो सिरियल नंबर आसतलो ताजें नांव आसतलें आनी प्लस ताजें सिंबल आसतलें त्या स्लिपीचेर त्या बॅलट स्लिपीचेर आता दीस एन्श्युअर्स आपले एक गॅरंटी जाली आमकां की आमी ज्या कॅन्डिडेटाक वोट मारलेलो तोच वोट हांगा प्रिंट जालो म्हणून हे जातकीर एक लॉंग बीप येता पी असो करून एक बीप येता एक लांब बीप येता एन्श्युअर जाता की आमचो वोट जालो म्हणून आता एक जे आमी विज्युअली भितर पळोवपाक शकता की तय हे की ही लायट बंद जातली तेन्ना एक गोश्ट हांव सांगपाक विसरलो जेन्ना तुम्ही बटन हो दामता ज्या कॅन्डिडेटाक लागून वोट करता तो बटन तुम्ही दामता तेजे सायडीक जी लायट आसा तेजे सायडीक एक एरो आसता असो तो तांबडो पेटता हांव रिपीट करता कितलो लांब बीप येयलो हेजो मिनींग कितें की आमचो वोट जो जेका आमी मारला तो थंय रजिस्टर जालो एक्सपिरियन्स करपाक सोदता हे तुम्ही स्वतः तुमची तुम्ही जाऊन एक्सपिरियन्स करा अमुखा भितर तुमचें कार्ड फोटो वोटर कार्ड आनी ताजी ती ताजे जे एपीक कार्ड आसा ते थंय दाखयले फोटो वोटर स्लीप आनी एपीक कार्ड दाखयले ताका आनी ताणें सरान जो मनीस थंय बसला ताणें सांगलें ताजें नांव घेतलें मोठ्यान नांव घेतलें मयूर डांगी आनी ताजो सिरियल नंबर म्हटलो सर कसो मोठ्यान म्हणटा मयूर डांगी 146 आनी तुम्ही कितें तरी तुमच्या मुखार मार्कींग घेता तुम्ही काडटले डॉक्युमेंट काडून परत हांगा दितले मुखार दितले मुखार फायन आतां ही जी मॅडम मदीं बसल्या ती कितें करता पळयात येस आं तेज्या बोटाक ती इंक लायतली ती एक्चुली तेज्या बोटाक थंय इंक लायता आनी हे इंक एक्च्युली इंक लागलेले आसता ते आमकां हांगा हाडपाक शकना आमी आज सो ते इंक ताका लायले की त्या नंतर मयुराक सांगतली ती की त्या बुकाचेर सायन मार त्या रजिस्टर ऑफ वोटर म्हणून ताजे कडेन बूक आसा तेजेर ती ताका सायन मारपाक लायतली मयुराक सायन मारली थंय मयुराक एक स्लीप दिल्ली जातली मागीर मयुराक एक स्लीप दिली तूं पळयात मयूर स्लीप जाते कशी ती त्या मयुराक एक स्लीप दिल्या पळयात ताणें ती स्लीप घेवन मयूर फुडें वयता आनी ते थर्ड पोलिंग ऑफिसरा कडेन वयता थर्ड पोलिंग ऑफिसर कितें म्हणटात ताका तो ताका वोटींग कंपार्टमेंट बस वोटींग कंपार्टमेंटान धाडटा भितर मयूर वोटींग कंपार्टमेंटान भितर गेला आनी मयूर आपल्या आपल्या ज्या कॅन्डिडेटाचो जो चॉयस आसा तेगेलो तेजेर व त्या बटनाचेर तो तो बटन प्रेस करता ताळयो इम्पॉर्टंट म्हाका हांगा मयुराक ताळयो वाचपाक जाय आय कार्ड हाऊस एपिक कार्डू दिला सुपर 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 ताणें नांव ताजें घेतलें कविता नायक ओके ताणें मार्कींग केलें स्लो करा मातशें स्लो करा सर मातशें स्लो करा स्लो करता फायन दाव्या हाताचो फोर फिंगराक ताणें ताजेर मार्कींग केलें इंगान आनी कविताक सांगलें की सायन मार त्या बुकाचेर
कविता बुकाचेर सायन मारताले गेल्या. ओके, हे जातकीर कविता मॅडम आमची एक स्लीप दितली थंयसरल्या दिली. स्लो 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 या स्लीप दिली. स्लो ती स्लीप दाखय सगळ्यांक. स्लीप दाखय कविता. स्लीप दाखय सगळ्यांक. राईट, कविता एक स्लीप मेळा सगळ्यांक. स्लीप दाखयता कविता. ओके फायन, फुडें यो. ती स्लीप कविता आतां त्या तिसऱ्या पोली मास्तरा कडेन दितले दिली ताणें कडून. आनी तो तेका सांगतलो की तूं वोटींग कंपार्टमेंटाक चल म्हणून तुका गायड करतलो. कविता वोटींग कंपार्टमेंटान गेला. आतां कविता तेजेर तेजो जो चॉयस आसा, तेजो जो कॅन्डिडेटाचो जो चॉयस आसा, तेजेर त्या बटनाचेर प्रेस करतले आनी मातशें रावचें पडटले. कविता मातशें राव. सारखे केला सारखे केला सारखे केला. पळयता हांव आतां कॉमेंट्री ना म्हाजी. सिद्धार्थान ती स्लीप ताका दिली की तिसऱ्या पोलीस ऑफिसराक दिली आनी आनी पळय सिद्धार्थ खंयच्या का प्रिंट करता किती स्लीप आहात ती प्रिंट करता ती पळय. ब्लू बटन था. मात्सो नेटान जावचो पडटलो सिद्धार्थ. येस काळी लायक आदित्यच्या दालनात बटाक इंक लायले जाता. आदित्य सायन मारता त्या बुकाचेर. आता ती मॅडम जी बसल्या की आदित्याक एक स्लीप दाखव. म्हणजे आदित्य स्लीप दाखयता तुका दाखयल्या ती आदित्याक एक स्लीप मेळ्ळी मॅडमी कडल्यान. ती स्लीप आदित्याक त्या तिसऱ्या मनशा कडेन त्या तिसऱ्या पोलीस ऑफिसरा कडेन दिता. रायट, आदित्याक ताणें वोटींग कंपार्टमेंटान धाडलो आनी आदित्याक थंय बॅलटींग युनिट दिसता जेचेर चार कितलेचे बटन आसतले ओपन आसतले ते तुका ज्या कॅन्डिडेटाक वोट करपाक जाय तो बटन तो प्रेस करतलो. आनी आदित्य पळयतलोय बी भितर की त्या प्रिंटरांतल्यान कितें भायर सरता ती स्लीप आसतली ती. येस काय आदित्य. तुषारान सायन मारून आपयला. तुम्ही तुषारान सायन मारता. तुषारान लेफ्ट हँड थंब मारला. तुषार वोटींग कंपार्टमेंटात गेला. म्हाका दोन गोष्टी दिसता. प्रिंटर एक दिसता आनी एक बॅलटींग युनिट दिसता. व्हीव्हीपॅट आनी बॅलटींग युनिट दिसता. तुषारान बटन दाबतकीर एक लॉंग बीप आयपाक येतलो आमकां. आनी तेन्नाच आमी तुषारा खातीर ताळ्यो बी मारतले. नेहा पानकर.
Yes. In this demonstration, Neha Pankar is right now inside the voting compartment. She is right now inside the voting compartment. She is pressing the button for the candidate of the young finish. Yeah. Thank you, Neha. Thank you so much. Yeah. Vishnu Kalapur. Ananda Kalapur. आता या एक्साम्पल अनंत सर आमच्या बायोला समृद्धी समृद्धी वांगडा आयला कंपेनियन म्हणून आणि दृश्य मात्र दुसरं असलं आवडीत दर्शन समृद्धी अनंत अनंता वांगडा आयला कंपेनियन सर वांगडा आयला येस समृद्धीचे कारण दिले गेला समृद्धी कालापूर सर 196 समृद्धी मुखार व्हेरी गुड समृद्धी साईन मारली आता जे काम समृद्धी केला कसलेच काम अनंत सर करतले कंपेनियन करतले करेले व्हेरी गुड अनंत सर अनंत सरांनी आता आता मात्र एक अशी गोष्ट दोन सीट दिल्या गेल्या किंवा दहा दोन सीट दिल्या गेल्या समृद्धीची सीट कडे केले येस आणि गुड फॉर बाबू खाली झाले राईट व्हेरी गुड व्हेरी गुड आता समृद्धी कसे एक मिनिट आता समृद्धी एक सेकंड आता आता समृद्धी बरोबर जर अनंत सर भीतर वयतलो समृद्धी बरोबर जर अनंत सर भीतर वयतले जाल्यार सरा कडल्यान एक लेटर फॉर्म करचे पडटा सरा एक एक फॉर्म सेंड करचो पडटा सर तुम्ही फॉर्म सेंड करात किंवा तुम्ही ताज्या वांगडा भीतर वयतात एक फॉर्म सेंड घेतली जातली ताजे ताजे नाव बी विचारलं जातलं तांकां एका 39F फॉर्म म्हणतात येस तो सेंड जातकीच त्यानंतरच अनंत त्यांच्या वडांचं त्यांच्या वडा भीतर उचू शकता आता एक गोष्ट या दौरान वेन देर इज अ कंपॅनियन हु इज अकंपनिंग सच अ वोटर प्लीज नोट ही कॅनॉट बिकम कंपॅनियन फॉर समवन एल्स इन दिस ऑन दॅट डे आय रिपीट अ कंपॅनियन कॅन बी अ कंपॅनियन फॉर ओनली वन सच वोटर येस आता समृद्धीचो वोट मारून झाला काय समृद्धी काय समृद्धी काय काय हांगा आता जो वोट मारतात ते समृद्धी वांगडा जो कंपॅनियन येला ते वोट मारतात स्नेहा कांबळे 148 गुड स्नेहा साईन सुद्धा मारली स्नेहा स्लीप दिली गेल्या फाईन स्नेहा तिसऱ्या पोलिंग ऑफिसरकडे पावले आणि त्याला ती स्लीप परत दिली आता
मैडम तुझे अपॉइंटमेंट है तलावड़ा वेट करेंगे राइट सो तुम का एक हमारा साइन वर्सेस करना तुम ही मुझसे साइन स्नेहा खातिर आता कंपार्टमेंट का मैडम होता सो मैडम ही मिला नहीं सो एक साइन वर्सेस करना पड़ता On behalf of Chief Electoral Officer and District Electoral Officer, I would like to thank all the participants for coming here for training. You have casted your vote in the form of mock poll. I would like to thank all the participants who have gathered here and understood the process of how to vote. And also would like to thank all the parents who had made efforts to bring all the voters on this occasion. And also parents have understood the role of companion. What is the role of companion? If the voter is unable to exercise the his right. Second thing, I would like to thank the Sanjay School, Sanjay Center for Special Education, for providing the space for conducting this training. I would like to thank all the nodal officers, especially nodal officer EVM, our nodal officer person with disabilities, all the teachers of Sanjay School, all the print media as well as press, all the videographer, photographer, and all those people who have made this training successful.